नमस्कार मित्रांनो, स्वाभिमान शोध अस्तित्वाचा या मालिकेच्या उद्याच्या भागात आपण पाहणार आहोत. गौरव आणि पल्लवीचं लग्न सुरू असतं. गौरव पल्लवीला म्हणत असतो, खरंच खूप छान दिसतेस पल्लू. आता त्यानं तसं म्हटल्यानंतर पल्लवीला मात्र खूप राग आलेला असतो. गौरव मात्र तिच्याकडे एकटक पाहत असतो. पल्लवी गौरवला म्हणते, माझ्या भाचीसाठी मी या लग्नाला होकार दिलाय, फक्त गरजेपेक्षा जास्त जवळीक नाही दाखवली तरच बरं होईल. आता इकडे शंतनू आणि निहारिकाचं पण लग्न समारंभ सुरू असतो. सगळे पै पाहुणे आलेले असतात. गीता वरून धावत पळत खाली येते आणि म्हणते, मोठी आई, मोठे काका, दादा रूममध्ये नाही आहे. आता गीताच्या तोंडून हे वाक्य ऐकल्यानंतर निहारिकाला मात्र धक्काच बसतो. मग मोठे काका म्हणतात, काय? मोठी आई मात्र शांत असते, कारण तिच्या प्लॅननुसार आता सगळं घडलेलं असतं. त्यामुळे ती हसत असते. महाजन कुटुंब मात्र खूप घाबरलेले असतात व त्यांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. अशाच नवनवीन अपडेट्ससाठी मराठी कट्टा या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा. भेटूया पुढील